नमस्कार, मी सुभाष केणी बोलतोय. आज हयसर माझ्या दारात माझो घरचो पाळीव माझो कुत्रो जेन्ना रस्त्याचेर एक ट्रक डंपरवालो सकाळी येलो आणि त्या डंपरवाल्यान माझ्या कुत्र्याची अक्षरशः तुकडे तुकडे केले आणि तो डंपरवालो सरळ पान गेलो. परिस्थिती अशी असा, ह्यो आमचो वन वे असल्यामुळे ज्यो गाडयो येतात तिने त्या गाडयांक परमिट बिमिट हो विशेष काय नसताना ते जबरदस्तीने येतात आणि ते ऐकणार ना. आणि परिस्थिती अशी आली, सगळ्या भुरग्याच्या आमची इस्कॉल देगे आहात ते आमच्या माझ्या घरात टेकूनच इस्कॉल आहा. त्या इस्कॉलाक सुद्धा आमच्या की ना धाकटी धाकटी भुरगी येतात त्यांच्या जीवाचो सध्या तरी हा जो विषय असा महत्वाचो. त्याका लागून आज गव्हर्नमेंटाकडे आम्ही मागतो की हे जे असे बेधडक जे वाहतूक करतात तर ती सगळी वाहतूक ट्रकवाले ते डंपर येतात, ते डंपर की ना अक्षरशः आमचा जिना हराम केला त्यांच्यानी वाड्यावयल्या सगळ्या लोकांचा. त्यांना गव्हर्नमेंटान ह्याच्यावर काय तो विचार करून की ना आमका काय तो न्याय दिवचो आणि आमका साथ दिवची नाही तर परिस्थिती आमची भयंकर बिकट झालेली असा. त्यांना कोणाक मारून वयती ह्या काय कळचा ना आणि ते डंपरवाले कोणाक काय ऐकणार ना कोणता काय जबरदस्तीन दादागिरीन ते आपणाक जायता करतात. त्यांना त्याच्या खातीर गव्हर्नमेंटान काय तो त्याच्यावर ॲक्शन घेऊन सदत आमचो आमदार समजा असा आणि कोण जे असतात अधिकारी त्या अधिकाऱ्याने ह्याच्यावर काय तो ॲक्शन घेवची आणि आमका काय तो न्याय दिवचो. आणि ह्या वाटेन येणार हे डंपराचे जो व्हडले डंपर जे घेऊन गाडयो घेऊन जो येतात डंपर ते सगळे गाडयो ह्या वाटेन बंद करूचे आणि त्यांना हायवेन काय की ना त्यांचो रूट आहे त्या रुटान धाडपाचे आमच्या ह्यांनी धाडपाचे न्हू. आमका भयंकर आमचा ह्या झाला आमचा नुकसान झालेला असा. त्याच्यामुळे गव्हर्नमेंटान ह्याच्यावर काय तो जरूर विचार करूचो. हांव फकीरपेटार रावता. सांगपाचे कारण म्हणजे आमच्या वाटेन एक हेवी लोडेड व्हेकल वयतात, जशे की ते खडी व्हरतात कितें व्हरतात. सो आमचो रोड हा धाकटो, बेसिकली तांकां तो रूट ना. हांव कितें चित्ता की आयज सकाळी इन्सिडंट जाल्लो 6:30 पावणे 7 सुमारास की म्हाजो घरांतलो कुत्रो रोडार येयलो, डंपरान तो चिरडलो आणि तो गेलो ना. ते डंपर ना कोण ना आणि आम्ही विचारले तर विचारपाक जाप कोण दिना. त्याच्यानंतर सांगपाचें आनी म्हटल्यार आमचे आतां एक प्रायमरी स्कूल आहा, थंय धाकटी धाकटी भुरगीं आहात. आतां इफ सपोज बायचान्स ते भुरग्याक होवू नये पूण बायचान्स जाले भुरग्याक म्हूण खंयच्या वाड्यार वायले खंयच्या मनशाक कितें जालें तर हेका जबाबदार कोण. हांव सरकार हे सांगूंक इच्छिता की विचारपाक सोदता की हे जे सगळे इलिगल धंदे चल्लेले आहा, ट्रक वयतात, लोडेड वयतात, ओव्हरलोडेड वयतात. आमी तांकां विचारले, आमकां शपथ सांगतात, फुडले सांगतात, आमकां धमकी दितात. सो हांव तांकां एकच सांगता की हेचेर कितें सोल्युशन जावपाचें आणि आमच्या हातून एक सुटकायचो श्वास आमकां एक घेवंक दिवचो. हांव इतलें सांगूंक सोदता. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.